या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। तिलारी कोणाळकट्टा इथं मुख्य धरणाच्या पुच्छ कालव्यावर बांधलेल्या पुलाच्या बाजूला गुरुवारी रक्ताने माखलेली कार संशयास्पद आढळून आली। वाहनाची नंबर प्लेट देखील गायब झाली आहे। या गाडीत कोणतीही व्यक्ती आढळून आलेली नाही। महायुतीने एकत्र निवडणूक लढवल्यास जिल्ह्यात चांगलं वातावरण राहील आणि विनाकारण आपापसात भांडून तिसऱ्याचा लाभ होणार नाही, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी मांडलंय। गणेशोत्सवानंतर दीपावलीमध्येही वारंवार वीज पुरवठा खंडित झाल्यानं महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय। सातारा, पंचक्रोशीसह सावंतवाडी तालुक्यातील काही भागांमध्ये वीज गायब होती। घरातील माणसं झोपलेली असताना सुद्धा चोरट्यांनी लक्ष्मीपूजनासाठी देवाऱ्यात ठेवलेले सुमारे 7 तोळ्याचे दागिने चोरून नेलेत। कुडाळ श्रीरामवाडी येथील मुंबई गोवा महामार्ग नजीक राहणाऱ्या पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरीही धाडसी चोरी झाली आहे। बांधकाम विभागातील कर्मचारी विद्याधर पवारांनी कणकवली आचरा रोडवर मारुती मंदिर नजीक दवाखान्यासमोर उभी केलेली बाईक अज्ञातानं चोरून नेली। दुपारच्या सुमारास ही घटना घडली। मालवणचा ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर नारायण यांचा पालखी प्रदक्षिणा सोहळा मालवणवासियांच्या उपस्थितीत बुधवारी पार पडला। संपूर्ण बाजारपेठ विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळी, विविध प्रकारचे देखावे यावेळी सादर करण्यात आले होते। लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून आमदार दीपक केसरकर यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी आपली परंपरा कायम राखली आहे। वेंगुर्ल्यात मंगळवारी सुमारे 3 तास लागलेल्या जोरदार पावसानं कापलेल्या भातशेतीचं नुकसान झालंय। लक्ष्मीपूजनाच्या रात्री अचानक झालेल्या पावसानं चांगलीच शेतकऱ्यांची धावपळ केली। सत्ताधाऱ्यांच्या वादात विकास बोंबलत पडलाय। युवकांच्या रोजगाराबाबत कोण बोलत नाही। जातीपातीच्या राजकारणात युवकांना अडकवलं जातंय, असं मत ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय। कुणकेश्वर तीर्थक्षेत्री दिवाळी पाडव्यानिमित्त मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला। तब्बल 21,000 तेजोमय दिव्यांनी कुणकेश्वर मंदिर परिसर उजळून गेला होता। झेंडा दिवसाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकीच्या कार्यकर्त्यांना पोलीस मित्रचा बहुमान देऊन सन्मानित करण्यात आलं। पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी त्यांचा सन्मान केला। बेपत्ता असलेले तोंडवली कुडतरकर वाडी येथील सुरेश गणपतनर हे बुधवारीच कुडतरकर वाडी येथील आपल्या बागेमधील विहिरीत मृतावस्थेत आढळून आले। गुरुवारी सकाळच्या सुमारास त्यांचा मृतदेह विहिरी बाहेर काढण्यात आला। लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून भाजप युवा नेते विशाल परब यांनी बाजारपेठेत व्यापारी वर्गाला शुभेच्छा देत दर्शन घेतलं। यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला। जनतेच्या समस्यांकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष झालंय। लोकप्रतिनिधी इथल्या प्रश्नांवर बोलत नाहीत। प्रलंबित प्रश्न तसेच आहेत। आमदार खासदार जनतेचे भेटणं मुश्किल झालंय, असा टोला ठाकरे शिवसेना विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी लगावलाय। मळगावातील महाविद्यालयीन युवक अर्जुन विजय गावकर यानं किल्ले रायगडाची आकर्षक प्रतिकृती साकारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय। चिपळूणच्या माजी नगरसेवक राजू देवळेकर यांची कन्या समृद्धी देवळेकर हिला महाराष्ट्रातील एकमेव फ्री डायव्हिंग प्रशिक्षक म्हणून मान्यता मिळाली आहे। दापोली एसटी स्टँड इथं असलेल्या एका नामांकित दुकानातून घेतलेल्या बंदपावमध्ये बुरशी आढळल्यानं ग्राहकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे। होंडा इथं दिवाळीच्या पूर्वसंध्येला नरकासूर मिरवणुकीतील कर्णकर्कश आवाजाविरोधात तक्रार दाखल करणाऱ्या रुपेश पोके यांच्यावर पोलीस चौकीतच प्राणघातक हल्ला आणि गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कारवाईचा आदेश दिल्यानंतर तिघांना अटक केल्याची माहिती मिळते आहे। आपण स्वतःच देव या भ्रमात विरोधकांनी राहू नये, कारण जनता ही सर्वेसर्व आहे। त्यामुळे विरोधकांनी नको तो भ्रम बाळगू नये, असा पलटवार मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलाय। उद्धव आणि राज ठाकरे यांची चुलत बहीण जय जयवंती यांच्या घरी भाऊबीजेसाठी एकत्र आले आहेत। अमित, आदित्य, तेजस ठाकरेही या निमित्ताने एकत्र दिसले। धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। एका महिलेनं दूध उकळून पाहिलं असता ते अक्षरशः रबरासारखं जाड आणि चिकट झालं। लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय। सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती दिली आहे। दिल्ली सरकार 23 ऑक्टोबर पासून सहेली स्मार्ट कार्ड योजना सुरू करत आहे। या कार्डच्या माध्यमातून महिला आणि ट्रान्सजेंडर प्रवासी दिल्लीतील क्लस्टर बसमध्ये मोफत प्रवास करू शकतील।
बिहार निवडणुकीत इंडिया आघाडीत जागा वाटपावरून मतभेद सुरू असतानाच पाटणा येथील संयुक्त पत्रकार परिषदेत मोठी घोषणा करण्यात आली आहे। मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आरजेडीचे तेजस्वी यादव यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे। येत्या 1 नोव्हेंबर पासून बँक खात्याला 4 व्यक्तींची नॉमिनी करता येणार आहे। ठेवीदारांच्या हिताचं रक्षण आणि बँकिंग प्रणालीमध्ये दाव्याच्या निपटारा प्रक्रिया जलद करण्यासाठी बँकिंग कायद्यामध्ये नामांकनाशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत।